नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या नवीन मोटो ब्लॉगमध्ये। तर मोटो ब्लॉग करतोय म्हणजे जरा चाललोय कुठेतरी बाहेर। आता कुठे चाललोय आणि कशासाठी चाललोय तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलंच असेल। तर भरपूर दिवसांनी आज मोटो ब्लॉगिंग करायची इच्छा झाली तर तुम्हाला समजलंच आहे। तर सांगतो की पनवेलला चाललोय। तर पनवेलला एक्झॅक्टली कुठे चाललोय ते नाही आता सांगणार मी, ते टायटलवरून समजलं असेल तरी पण मी नाही सांगणार। 8:30 वाजले सकाळचे आणि निघालो आपण पनवेलच्या दिशेने। पनवेलला चाललो म्हणूनच आता विचार केला की मोटो ब्लॉगिंग करूया। आता कसं क्वालिटी कशी येते परत, कारण खूप दिवसाचा गॅप पडला मोटो ब्लॉगिंगचा, तर क्वालिटी कशी येते, ऑडिओ बरोबर येतं की नाही मला काहीच आयडिया नाही आहे। आता डायरेक्ट घरी गेल्यावरतीच बघावं लागेल। सकाळी निघालो आहे त्यामुळे ट्रॅफिक तर काय लागणार नाही, पण मुंबईच्या ट्रॅफिकचं काय सांगता येत नाही बाबा। अनप्रेडिक्टेबल ट्रॅफिक असतं मुंबईचं। सकाळचं 8:30 टाइम आहे तरी समोर ट्रॅफिक बघा, म्हणजे एवढं जास्त ट्रॅफिक नाही पण आहेत गाड्या, आहेत बाहेर पडलेल्या आहेत गाड्या सकाळी सकाळी। गर्मीने हैरानगी आणली आहे बाबा, मुंबईत गर्मी जाम वाढली आहे। बघा तुम्ही ब्रिजवर, तुम्हाला अंदाज येत असेल किती गाड्या आहेत समोर। सकाळचा टाईम आहे, पीक टाईममध्ये तर हे फुल पॅकच असतं। हा ब्रिज एक डेंजर ब्रिज आहे, जाम खड्डे, आधीमध्ये खड्डे आहेत ना, ज्यांना रस्ता माहिती नाही ना, हा नवीन असेल ना रस्त्यावर, तर चुकून पण या रोडने या ब्रिजवरून गाडी स्पीडमध्ये ना आणायची, या असेमध्ये ॲबनॉर्मल खड्डे आहेत। तरी नशीब आता मागे काम केलं या ब्रिजचं म्हणून तरी कमी येत नाही, तर मध्येच अचानक खड्डा यायचा ना काही समजायचं ना। तर आता जास्त मोटो ब्लॉग करत नाही कारण हा रस्ता तुम्ही बघितलेलाच असाल, मी पण माझी राईड एन्जॉय करतो। 1 hour later मस्त खाली रोड भेटला, संडे असल्यामुळे एवढं काय ट्रॅफिक भेटला नाही, मस्त आलो, बरं वाटलं जरा। या गर्मीमध्ये अशी हवा लागली थोडं बरं वाटलं, भारी वाटतं हा रोड बघा ना, मस्त असा रोड वाटत। As I wake up every morning, I wish the day would end. Because a day without you in my life, I don't know how to mend. And I was like, eh, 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 oh, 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 oh. You were like, eh, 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 no, oh, no, oh. I was like, eh, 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 oh, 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 oh. You were like, eh, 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 no, oh, no, oh. Till I smile, that look upon your face, my heart is empty and unguided, I'm blind leading chase. Thought I had a plan, a plan with you and me. Was it daring of my own dream, breaking me down to my knees? नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचा नांदगावातून। नांदगाव म्हणजे पनवेलमधलं एक गाव आहे। आता इथे मी ह्या गावात कशासाठी आलो आहे का आलो आहे तुम्हाला सांगतो थोड्या वेळात। हे असे लोक माझ्याकडे बघतात ना, तर त्याच्या विअर्ड वाटतं। आता 11 वाजले असेल, आम्ही या नदीवरती आलो। मी माझ्या मागे दिसते ती नदी आहे, कोणती नदी आहे रे? कर्णावती नदी। कर्णावती नदी आहे। मी इकडे यायचंच कारण हे की आज आहे होळीचा दिवस आणि होळीच्या दिवशी ह्यांच्या गाववाले, बाय द वे हा माझा मित्र, तुम्ही बघितलाच असाल ह्याला आपल्या बेलापूरच्या ब्लॉगमध्ये। तर ह्यांच्या गावामध्ये होळीच्या दिवशी काय करतात तर सगळे लोक एकत्र जमतात आणि मासे पकडायला येतात। हे चा कॉलेजमध्ये असताना मला खूप सांगायचा की आम्ही अशी मजा करतो तशी मजा करतो, आणि ते मला अनुभवायचं होतं।
तर त्यासाठीच मी आलो आहे. तर बघू आता किती मजा करतील हे नदीमध्ये आणि कसे मासे पकडतात, कारण हा सगळा एक्सपिरियन्स माझ्यासाठी नवीनच आहे. I'm crying at the mirror, wondering if I'll be okay. My head is telling me nothing, it's got nothing left to say. And I was like, eh, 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 oh, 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 oh. You were like, eh, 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 no, oh, no, oh. I was like, eh, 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 oh, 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 oh. You were like, eh, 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 no, oh, no, oh. Come on, let's rewind till I smile, that look upon your face. ऑलमोस्ट इकडचा कार्यक्रम संपायला आला आहे, भरपूर ऊन लागत आहे. तर मासे किती भेटलेत आपल्याला माहिती नाहीत, कारण काका अजून बाहेर आले नाहीत. ते बाहेर आले तेव्हा कळतील आपल्याला किती मासे आलेत. तर मी काय बोलतो अलंकार, आता घरचा तो होळीचा का प्लॅन असतो? होळीचा प्लॅन म्हणजे गावातली लोकं येतात, भरपूर लोकं येतात आणि ती तयारी चालू करतात. अरे थांब, अरे तुम्ही बघा ना व्हिडिओ मध्ये, जायचंच आपल्याला. त्याआधी त्याच्या आधी भूक लागली यार जाम, खाऊ काहीतरी. आता काय भेट आहे ते पण घरी गेल्यावर कळेल, त्याचे पण व्हिडिओ घेऊ आणि मच्छी किती भेटली आहे ती पण बघू. काका बाहेर आल्यावरती आपण सगळं घेऊ सिनेमॅटिक मध्ये हळूहळू. ही कोळंबी आहे, ही आमच्या नदीत भेटते आणि ही पकडण्यासाठी रात्रीसुद्धा नाचणीवर भेटते. ही नाचणी टाकून ही मोठी एवढी मोठी कोळंबी असते. एवढ्यात भेटतात का कोळंबी? भरपूर, याच्यापेक्षा पण जास्त भेटते. अशी रात्री गेलो ना, याच्यापेक्षा पण जास्त भेटते. हे इंग्लिश मासा आहे. खायला पण एकदम टेस्टी. हे पण एक एक दीड दीड किलो पर्यंत भेटत आहे. सांगता ना पण हे काय आहेत? हे खवडी मासा, म्हणजे करवल मासा असं बोलतो आम्ही. आताच जिवंत पकडलेली मच्छी हे बघा, हे अजून जिवंत शिवना मासा म्हणून. शिवना हे पण तेच आहेत का? हा हे पण तेच मासे, छोटे मोठे सगळे. हे सगळे आता आम्ही गेलेलो पकडायला, मग अशी जी व्हिडिओ बघितली तिकडून भेटलेली मासे आहेत आमचे आणि ह्या काकांनी पकडल्यात. संध्याकाळचे 4 वाजलेत आणि मस्तपैकी जेवण आराम वगैरे करून आम्ही आलो आहे. तर जेवण तर मस्त होतं, फर्स्ट क्लास जेवण झालं. आणि आता इथे होळीचं काम चालू आहे, तर इथं चाललो आहे होळी कशी उभारतात, कारण इथे थोडी वेगळ्या प्रकारची होळी दिसते आम्हाला. तर आमच्या इथे जी होळी साजरी करतात ते काय करतात, तर एक म्हणजे झाडाची लाकडं गोळा करून त्याच्या बाजूने गवत लावतात आणि होळी साजरी करतात. पण इथे आपलं झाड आहे, सुकलेलं झाड आहे ना, की सुकलेलं झाड घेतलं आणि त्याला पताके बिताके मस्त गुंडाळून दाखवतो, तुम्ही बघायला सोडाव्यात.
के दिन आई कतरा ही भरते मार्ग भोले दर्शनाए कर दी लैला टटे चैता पुनव के दिन आई कतरा ही भरते मार्ग भोले दर्शनाए कर दी लैला टटे सारे गवाचा भक्तांची हाय श्रद्धा ही भारी देवी वर सारे गवाचा भक्तांची हाय श्रद्धा ही भारी आई वर माई माऊलीच नंदा देवीच नंदगाव गावात मंदिर माझ्या माई माऊलीच नंदा देवीच नंदगाव गावात मंदिर पनवेलमधून निघालं घरी जायला. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.